आज काय स्पेशल बनवते? आज स्पेशल पण मी नाश्ता बनवते, ते अंडा टाकून. आज नॉनव्हेज नाश्ता आहे. हा, मी त्याच्यामध्ये अंडा टाकते, सर्व भाज्या घेतले आणि त्याच्यामध्ये अंडा टाकते. खायला एकदम म्हणजे एकदम भारी लागते आणि खूप टेस्टी लागते मम्मी. बघा त्याला आता गोल्डन गोल्डन कलर यायला लागलाय ना. कंपॅरिझन तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा कलर बघा आणि हा कलर बघा. ते आपलं कसं पहिलं पॅन तापलेला होता ना. हा ब्लॅक थोडासा आहे, हा थोडासा गोल्डन आहे आणि हा पूर्ण गोल्डन झालाय. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी खातोय टेस्टिंग साठी. तुमच्यासाठी तिकडे वेगळं बनतंय, तर तुम्हाला तिकडे भेटणार आहे नक्कीच. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, आज मी नाश्ता बनवते आहे. व्हेज नाश्ता आहे, पण त्याच्यामध्ये मी अंडा टाकते. मग व्हेज कसा तू? व्हेज म्हणजे भाज्या. समजा या नाश्त्यात आताच विचारतो, अंडा नाही टाकला तर चालेल? चालेल. मग चालेल ना? हा, अंडा नाही टाकला तरी चालेल, पण ते कसं अंड्याने जरा खुसखुशीतपणा येतो. चला आता मी तुम्हाला, आपण अंडा नाही टाकला तर थोडासा बेकिंग पावडर टाकायला लागेल. अच्छा, आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. हा एक अंडा घेतलाय फोडून, थोडासा पालक घेतलाय बारीक कापून घेतलाय, हे बघा थोडासा आहे. मीठ घेतलाय, चवीपुरतं घ्यायचं आहे. हे जिरं आहे, आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, आपल्याला बाइटिंगसाठी थोडंसं घ्यायचं आहे. एक गाजर किसून घेतलाय, थोडासा कोबी किसून घेतलाय. म्हणजे आज मी आहे ना, हा गाजर किसून घेतलाय, पण कोबी पण किसून घेतलाय. कोबी जर जाड असेल ना, तर आपल्या पहिल्या रेसिपीमध्ये मी जसं पॅनमध्ये गरम केला ना, तसं करून घ्यायचं. आणि असं आपण किसून घेतला तर गरम करायची गरज नाही. हे शिमला मिरची मी थोडासाच घेतलाय, एक छोटासा घेतलाय बारीक कापून. आता मी याच्यासाठी आहे ना 3 मिरची घेतले बारीक कापून, अर्धा लिंबू घेतलाय, 3-4 लसूणच्या पाकळ्या बारीक कापून घेतलाय, एक छोटा कांदा कापून घेतलाय, थोडीशी कढीपत्त्याची पानं बारीक कापून आणि आपल्याला थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आणि त्याच्यासाठी ही 2 बटाटे शिजवलेली आहे. हे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. हे आपल्याला तेल घ्यायचं आहे फ्राय करायला. आता मी तुम्हाला हे सर्व साहित्य आहे ना मिक्स करून दाखवते. बटाटे शिजवून घ्यायची पहिलीच, मग आपल्याला कसं उशीर होत नाही. बटाटे शिजवून आपण आहे ना पाण्यामध्ये आहे ना फ्रीजमध्ये ठेवायची, तरी पण राहतात चांगली. आणि अशी सुकी ठेवली ना शिजवून फ्रीजमध्ये तर ती काळी पडतात. बटाटी आपली अशी किसून घ्यायची, शिजलेली बटाटी. कालच्या रेसिपीमध्ये दिल नाही होती ना? होती. दिलशिवाय आपली रेसिपी चालत नाही ना. आज बरोबर टाइमवर बसले. एक दिवशी तर बाहेर होती, पुरात आपण रेसिपी बनवेपर्यंत ती बाहेर होती. आता काय रेसिपी सोपी वाटतं, सर्व आता मिक्स करायचं असेल. आता सगळं मिक्स करायचं याच्यामध्ये. कोबी, आपण मोठी माणसं पण भाज्या जास्त खात नाही, कंटाळा करतो करायचा. म्हणून असं एखादं स्नॅक्स बनवायचं आणि अशी भाज्या खायची सर्वांनी. या स्नॅक्सच्या निमित्ताने आपल्याला खूप भाज्या जातात पोटात. पालकच्या जागेवर तुम्ही कोणती पण भाजी वापरू शकता. मेथीची, मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. आता हे भाज्याच किती झाले आहेत बघ, है ना. त्यामध्ये आता थोडंसं जिरं. आता हे साहित्य जास्त आहे ना, म्हणजे 1 चमचा जिरं घ्यायचं. जिरं कसं थंड असतो जरा, मग ते पोटामध्ये थंडावा येतो. जर पोटामध्ये आग होते ना माणसाच्या, तर गरम गरम वाटतं पोटामध्ये, कसं तरी होतो. ते थंडपणा येण्यासाठी हे जिरं वापरायचं. चवीपुरतं मीठ, लिंबू. आता अर्धा लिंबूचा ज्यूस टाकते. मी आता ज्यूस टाकलाय ना, त्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी दही टाकला तरी पण चालेल. कधी दही नसतो तर लिंबू टाकायचं. कधी लिंबू नाही भेटला तर थोडीशी चटकदार रेसिपी पाहिजे ना, म्हणून आपण आमचूर पावडर टाकायची. आता याच्यामध्ये हे अंड टाकते. भाज्या तुला जास्त वाटतात आहेत, पण आपण जेव्हा गोळा करणार ना तेव्हा ते चिपकणार. इथे आपली रेसिपी बनते, इथे आपली दिल रेसिपी शिकते.
आता किती हे सगळं भाज्या एकदम जास्त वाटत होते ना. हम्म. आता हे सर्व साहित्य मिक्स केलंय. आता हे कशाला आपण पीठ वापरायचं माहितीये का, थोडंसं म्हणजे थोडं घट्टपणा येण्यासाठी. आता मी याच्यात थोडं थोडं करून गव्हाचं पीठ टाकते. आता याच्यामध्ये ना बेसन पीठ घेतला तरी पण चालेल, पण गव्हाचं पीठ कसं आता पोळी भाजी खायला पण मुलं कंटाळा करतात ना, ते मुलांसाठी हे गव्हाचं पीठ वापरायचं. तांदळाचं पीठ वापरलं तरी पण चालेल. अर्धी वाटी याच्यामध्ये पीठ टाकलंय गव्हाचं आणि असा चिकट करून घ्यायचा. असा चिकट गोळा करून घ्यायचा. आता मी आहे ना थोड्या तेलामध्ये तुम्हाला फ्राय करून दाखवते. मी हाताला पाणी लावलंय. असं हातावरच असं पातळ करायचं, वडी टाईप. तिकडे रोज रोज मुलं म्हटली ना तर पोळी भाजी खायला पण कंटाळतात. रोज रोज काय मम्मी चपाती, रोज रोज काय चपाती, म्हणजे असं करून द्यायचं पीठ. आपल्याकडे ज्वारीचं बाजरीचं पीठ असलं ना तरी पण असं टाकून द्यायचं मुलांना. आपल्याला बनवायला पण मजा येते आणि मुलं खातात, ते पण चांगलं वाटतं. आता मी याच्यामध्ये टाकले पॅन मध्ये असे सरकवून बघायचे. तर आपलं हे नॉनस्टिक पॅन असलं ना की त्याच्यामध्ये चिपकत नाही. मेन म्हणजे एकदम कमी तेल असलं ना तरी ते चिपकत नाही. पण काय असतं माहितीये का, आपले जे वस्तू आहेत ना ते शिजायला पण पाहिजे, त्याला थोडं तेल पण लागतो. आणि आपल्याला आता म्हणजे कसं शॅलो फ्राय करायचे आहे. आता ते फिरवायच्या आधी आहे ना थोडंसं त्याच्यावर तेल टाकायचं, म्हणजे ते भाज्या आतले शिजायला लागतात. आता हेच आहे ना, तुम्ही आप्याचं भांडं असेल ना तर आप्याच्या भांड्यामध्ये पण करू शकता. फिरवले की असे दाबायचे आणि गॅस आहे ना कमी करायचा. दाबले ना की असे खाली चांगले ते पसरतात आणि आतले भाज्या पण चांगले शिजतात. तर इथे आपली रेसिपी झाली ना. हा, आणि असे सगळे बनवून घ्यायचे. आता हे असेच बनवून घेणार तू सर्व. हा, हे सर्व असेच बनवून घेणार आहे. चला मग आता आपला टाइम वाचवण्यासाठी आपण टेस्टिंगची पण तयारी साईडला करतो मी. हा, म्हणजे तोंडाला पाणी सुटलंय, अंड्याचा वास आलाय. टाइम पण वाचतं आणि आपल्याला लवकर खायला पण भेटतं. म्हणजे तू हे साईडला बनवत बस आणि मी त्यांना टेस्टिंग करून दाखवतो की ही रेसिपी कशी झाली आहे. हा. आता इथे बघा ती आपली एक प्लेट रेडी आहे. ती प्लेट दाखव मम्मी. बघा ही आपली एक प्लेट रेसिपी झाली आहे. ही आपण शॅलो फ्राय केली आहे. आणि इथे मम्मीने बघा हे डीप फ्राय केलं बघा, म्हणजे तेल जास्त वापरलंय. म्हणजे तुम्ही असं कोणतंही करू शकता, बरोबर ना. हा, आणि आपण पकोडे टाइप सोडू शकता डीप फ्राय केली तर. म्हणजे डायरेक्ट आपण गोल पण असे सोडू शकतो. हा, आता मी ही सुद्धा तुम्हाला टेस्ट करून दाखवेल आणि ती सुद्धा टेस्ट करून दाखवेल. ती शॅलो फ्राय आहे आपली आणि ही आपली डीप फ्राय आहे. डीप फ्राय म्हणजे जास्त तेलामध्ये. आता इथे बघा आपली रेसिपी प्लेट एकदम रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही रेसिपी खाण्यासाठी मी सॉस सुद्धा घेतलाय आणि ते व्हाईट तुम्हाला दिसणार नाही ते, पण ते मायोनीज असतं ना ते सुद्धा मी घेतलंय. तर आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. बघा हे एवढे सर्व स्टीयर फ्राय आहेत, कमी तेलात आहे आणि हे डीप फ्राय सारखं बनवलंय हे वाला. तर मी तुम्हाला दोन्ही टेस्ट करून दाखवतो की कसं लागतं आणि मला कोणतं जास्त आवडतं. सर्वात आधी आपण जे पहिलं बनवलं ना स्टीयर फ्राय, आणि तुम्ही बोलाल की मम्मीचं लक्ष खाली काय, कारण ते तिकडे ते उरलेले आहेत ते तिकडे मम्मी बनवते. पहिले एक बॅच झाला आपलं. पहिले एक बॅच. आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी खातोय टेस्टिंगसाठी, तुमच्यासाठी तिकडे वेगळं बनतंय, तर तुम्हाला तिकडे भेटणार आहे नक्कीच. आणि तुम्हाला मी हे टेस्ट करून दाखवतो. अंड्याचं आहे ना, सॉस. तुझ्या तोंडाला पाणी सुटलंय. आणि ते जरा ते म्हणजे जरा काळे जास्त का झाले माहितीये, पॅन पहिला तापलेला होता. आणि तुम्ही समजू नका काय झालंय, मी तुम्हाला खरं टेस्टिंग करून सांगतोय की काय झालं ते. काळं ना जरा पण कडू लागत नाही. कधी कधी होतं ना की काळं कडू लागतं, तर ते तसं लागत नाही. आता मी तुम्हाला त्या स्टीयर फ्रायची टेस्ट सांगतो. खायला एकदम म्हणजे एकदम भारी लागते आणि खूप टेस्टी लागते मम्मी.
हा ना? म्हणजे खूप टेस्टी लागते. आपण असं वाटेल की आपल्याला, मला वाटलं का स्नॅक रेसिपी बनवते तर ऑलमोस्ट सेम टेस्ट लागेल, जशी पाटी बनवली होती तशीच टेस्ट लागेल. पण नाही, काहीतरी परत काहीतरी नवीन वाटतं खायला. सर्वात आधी तर आपलं हे प्लेन शेप बघून ते कटलेट टाईप वाटतं ना, ते आणि एकदम वाटतं की आपण कधी खातोय. आणि ते वरती जे काळं झालंय ते जरा सुद्धा तुम्हाला असं काही कडू लागत नाही किंवा तिथे हे लागत नाही. उलट ते जरा क्रंची वाटतंय. आणि तुम्ही सॉस सोबत खा आणि किंवा मायनीज सोबत खा, काहीतरी एक घ्या आणि एकदम खूप टेस्टी लागतं हे. ह्याचा कलर किती छान आलाय तो. पडेल एकदम मीडियम गॅसवर बनवते आता मी. हे बघा. आता मी तुम्हाला ते जरा जास्त तेल वापरलं होतं ना, ते खाऊन मी दाखवतो. हे बघा, हे जे आहे ते. चला, हे जे काळावालं ना, काळं, हे बघा कुठलं, हे जे काळावालं ना, काळावालं, तेच मी तुम्हाला खाऊन दाखवतो पहिलं. भारी झाले, दिसतात पण छान एकदम. नाही, एकदम भारी टेस्ट लागते. नाही, तुम्ही करून बघितल्यावरच तुम्हाला माहिती पडेल कसे लागतात. मी तर तुम्हाला आता सांगतो, तुमच्या तोंडाला तर खरंच पाणी सुटलं पाहिजे ही रेसिपी बघूनच. आणि लय भारी लागतं ते. काळं तर उलट तुम्ही असं उलट ते काळं करण्यापर्यंत तुम्ही त्याला फ्राय करा. आणि मायोनीज सोबत आणि असं मेयोनीज सोबत बघा, मिक्स सुद्धा खाऊ शकता तुम्ही. रात्री करून ठेवले ना, डब्यात भरून फ्रीज मध्ये ठेवले तरी तुम्ही सकाळी आहे ना फक्त तव्यावर गरम करा आणि मुलांना द्या. खूप छान लागतो. रेसिपीची टेस्टिंग सांगायची त्या अगोदर हे सांगायचं की रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे. इन्ग्रेडियंट्स आपले फक्त आणायचे आहेत, कापायचे आहेत आणि मिक्स करायचे सर्व. आणि आणायचे कशाला, आपण भाज्या तर आणतोच ना, हा, ते सर्व घरीच आहे. त्याच्यातले साईडला ठेवायचे थोडे थोडे. जेव्हा समजा भाज्या जे बनवणार असेल त्यातले थोडे थोडे तुम्ही साईडला ठेवलेत ना, मिक्स करून तुम्ही अशी रेसिपी बनवू शकता. भाज्या तर जमतातच ना. म्हणजे व्हेजिटेरियन आहे त्यांना पण सबस्टिट्यूट माहितीच आहे. अंडा नसेल तर आपण काय वापरू शकतो, थोडासा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आपली असते ना, ती थोडी सोडायची. नाहीतर अंडा नसेल तर आपण आहे ना थोडासा अर्धी वाटी बेसन टाकायचं, त्याच्यामुळे आहे ना असा मऊपणा येतो. ही रेसिपी जेवढं लवकर होईल तुम्ही लवकर ट्राय करा आणि खाऊन बघा. कारण मला चांगलं नाही वाटत मी इकडे एकटा खातो, मग तुम्हाला फक्त मी सांगतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी बनवा, घरी बनवा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली. तुम्ही ही बनवा, स्टिअर फ्राय बनवा किंवा डीप फ्राय स्टाईल बनवा. दोन्ही रेसिपी दोन्ही स्टाईलचे जास्त तेल असेल ना, जास्त तेल असलं आपण पॅन मध्ये ठेवला ना तर असे भजीसारखे पकोडे सोडायचे, एकदम मस्त येतात. ही प्लेट दाखव. एकदम मस्त छान येतात. ही माझी प्लेट मी खाऊन टाकतो. ही तुमची प्लेट पण बघा एकदम रेडी झाली आहे आणि कलर पण एकदम छान आला, कलर एकदम भारी झाला. आणि मीडियम गॅसवर बनवला, एकदम मस्त झालेत. एक बघा, थोडे पण नाही काळे झालेत. पप्पूच्या नशिबात काळे होते पण पप्पूला काळे भेटले, तुमच्या नशिबात चांगले होते पण तुम्हाला चांगले झाले. काळे है लेकिन दिलवाले है. दिलवाले. आता इथे बघा आपले ते उरलेले आहेत ते मम्मी इकडे सोडते सर्व. आणि इकडे एवढेच राहिले. म्हणजे टोटल किती बनले असेल, किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, हे 9 होतात. या प्लेटमध्ये आहेत 1 2 3 4 5 6 7 8 8 16 17 म्हणजे 20-25 होऊ शकतात. ही आपली फर्स्ट प्लेट जी मी खाल्ली ती, ही आपली सेकंड प्लेट, ही आपली थर्ड प्लेट इकडे बनते. म्हणजे एवढ्या साहित्यामध्ये तुम्हाला अंदाज आला असेल की केवढं बनू शकतं. 3-4 माणसं आरामात नाश्ता करू शकतात पोटभर. हा, पोटभर बोललं की 4 माणसं. जर तुम्ही प्रत्येकाला 4-4 दिले म्हणजे प्रत्येकाच्या घरी 4-4 द्यायचे असतील. आता बघा मी ह्याच्यातले 4 एका घरी देणार आहे, ही 4 म्हणजे ही प्लेट 2 घरी जाणार आहे आणि ही प्लेट 2 घरी जाणार आहे. तर असे 4 घर असे झाले. आणि तुम्ही विचाराल की मायोनीज कधी कधी माहीत नसतं. मला सुद्धा खूप वर्षा अगोदर मायोनीज माहीत नव्हतं. ते बघा हे असं पाकिट आम्ही डीमार्ट मधून आणलं होतं. जास्त घेतल्यावर मोठं घेतल्यावर फायदा पडतो जरा. आणि आपला सॉसचं पाकिट, असं सॉस आणि मायोनीज सोबत तुम्ही खा. रेसिपी एकदम भारी झाली, टेस्टला तर एकदम भारी झाली. मम्मी जर मी तुला आता प्रश्न विचारला ना पुढे की मला कोणती नाश्ता रेसिपी बनवून दे सध्यामध्ये, म्हणजे आताच्या ह्याच्यात, तर तुम्हाला हीच रेसिपी बनवून दे पुढच्या वेळी पण. आणि याच्यामध्ये भाज्या किती गेल्या, एकदम छान लागते ही रेसिपी. पालकचा असा नाही उपयोग करायचा की त्याचा पालक पनीरच बनवायला पाहिजे किंवा पालकच भाजी बनवायला पाहिजे. पालक भाजी पण आपण अशा कशामध्ये पण स्नॅक्स मध्ये आपण वापरू शकतो, नाश्त्यामध्ये. चला ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा आणि आम्हाला कमेंट मध्ये सांगा. बघा त्याला आता गोल्डन कलर यायला लागलाय ना. कंपॅरिझन तुम्हाला दाखवतो. हे बघा हा कलर बघा आणि हा कलर बघा. ते आपलं कसं पहिलं पॅन तापलेला होता ना. हा ब्लॅक थोडासा आहे, हा थोडासा गोल्डन आहे आणि हा पूर्ण गोल्डन झालाय.
म्हणजे तुम्ही काही बनवा, मी तुम्हाला टेस्ट सांगू ना, टेस्टमध्ये जरा सुद्धा फरक नाही. फक्त डीप फ्राय आणि शॅलो फ्रायमध्ये थोडा फरक पडतो, कारण जे डीप फ्राय आहे ते थोडे जास्त क्रंची लागतात, शॅलो फ्राय थोडे कमी लागतात. पण टेस्ट एकदम भारी झाली आहे. जसं तुम्हाला आवडतं, कमी तेलात आवडत असेल तर असं बनवा, जास्त तेलात बनवा आवडत असेल तर असं बनवा. दोन्ही रेसिपी एकदम चांगली झाली. आणि अजून भजीसारखी पाहिजे तर जास्त तेल टाकून तुम्ही पकोड्यासारखे पण तुम्ही गोळे सोडू शकता.